नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 6वीचा सराव संच 25 पाहणार आहोत. बघा, सराव संच 25 मध्ये आपला पहिला प्रश्न आहे, खालील संख्यांचा लसावी काढा. बघा, लसावीमध्ये संख्या दिल्यात 9 आणि 15. आधी 9 ने विभाज्य संख्या लिहूया. विभाज्य संख्या म्हणजे आपल्याला 9चा पाढा लिहायचा आहे. 9 एक 9, 9 2 18, 9 3 27, 9 4 36, 9 5 45, 9 6 54, 9 7 63, 9 8 72, 9 9 81, 9 10 90. त्याचप्रमाणे 15 ने विभाज्य संख्या. पंधरा एक 15, 15 9 30, 15 3 45, 15 4 60, 15 5 75, 15 6 90, 15 7 105, 15 8 120, 15 9 135, 15 10 150. मग सामायिक विभाजन. सामायिक बघा, दोघांमधलं समान काय 90 आहे, इथं पण 90 आहे. 90 म्हणलं एकच संख्या आली, त्यामुळे लसावी बरोबर काय असणार आपला, लसावी बरोबर 90. लक्षात ठेवा, लसावी काढताना सर्वात लहान संख्या तीच प्रत्येक संख्येची काय असते, लसावी असते. आता 2, 3 आणि 5 दिलेलं आहे, मग 2चा पाढा किंवा 2ने विभाज्य संख्या. बरोबर, 2 एक 2, 2 2 4, 2 3 6, 2 4 8, 2 5 10, 2 6 12, 2 7 14, 2 8 16, 2 9 18, 2 10 20. 3ने विभाज्य संख्या. तीन एक 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12, 3 5 15, 3 6 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30. त्याचप्रमाणे 5ने विभाज्य संख्या. 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 1 20, 5 5 25, 5 6 33, 5 7 35, 5 8 40, 5 9 45, 5 10 50. बघा, ह्या दोन्हीमधली सगळ्यात लहान संख्या सामायिक विभाजक 30 आहे. इथं पण 30 आहे, पण तो बेच्या पाडात नाही आहे, म्हणजे दोन्ही विभाजन आहे. 2चा पाडा पुन्हा वाढूया, 22, 24, 26, 28 आणि 30. इथं पण 3 3 आलं, म्हणजे लसावी किती असणार आहे, लसावी बरोबर 30. पुढच्या संख्यात 12 आणि 28, मग 12ने विभाज्य संख्या. 12 1 12, 12 2 24, 12 3 36, 12 4 48, 12 5 60, 12 6 72, 12 7 84, 12 8 96, 12 9 108, 12 10 120. 28ने विभाज्य संख्या. 28 1 28, 28 2 56, 28 3 84, 28 4 112, 28 5 140, 28 6 168, 28 7 196, 28 8 224, 28 9 252, 28 2 80. बघा, आता ह्याच्यामधलं सामायिक विभाजक सगळ्यात लहान संख्या कोणती आहे दोन्हीमधली, तर इथं 84 आहे, इथं पण 84 आहे. लसावी बरोबर काय येणार आहे, 84. लक्षात ठेवा, लसावी काढताना दोन्ही संख्यामधील विभाज्य जे संख्या आहे त्यामध्ये सर्वात लहान संख्या घ्यायची. तर बघा, 15 आणि 20, मग 15ने विभाज्य संख्या. 15 1 15, 15 2 30, 15 3 45, 15 4 60, 15 5 75, 15 6 90, 15 7 105, 15 8 120, 15 9 135, 15 10 150. मग 20ने विभाज्य संख्या. 20 1 20, 20 2 40, 20 3 60,
84 85 100 120 127 140 160 160 190 180 210 बघा ह्याच्यातली सगळ्यात लहान संख्या आहे इथं 60 आहे इथं पण 60 आहे मग सामायिक बघा 60 त्याच्यानंतर बघा सामायिक विभाजक आणि निघत आहेत 120 आहे इकडं पण 120 आहे सामायिक विभाजक लिहूया मग बरोबर 60 आणि 120 म्हणजे सगळ्यात लहान संख्या ती लसावी असते मग लसावी बरोबर किती असणार आपलं 60 बघा पुढचा प्रश्न आहे 8 आणि 11 मग 8 ने विभाज्य संख्या बरोबर 8 एके 8 8 दुणे 16 8 त्रिक 24 8 चौक 32 8 पंचे 40 8 सं 48 8 सत्ते 56 8 अठ्ठी 64 8 नव्वे 72 8 दहा 80 मग 11 ने विभाज्य संख्या बरोबर 11 एके 11 11 दुणे 22 11 त्रिक 33 11 चौक 44 11 पाचे 55 11 सहा 66 11 सत्ते 77 11 अठ्ठी 88 11 नव्वे 99 11 दहा 110 बघा दोन्हीमधले सामायिक संख्या नाही आहे मग 8 चा पाडा पुढं वाढूया इथं 88 नंतर किती येणार आहे 88 मग आता दोन्हीमधलं सामायिक अवयव काय असणार 88 मग लसावी बरोबर किती असणार आपलं 88 पुढचा प्रश्न आहे खालील उदाहरणे सोडवा पहिला प्रश्न बघा कवायतीसाठी पटांगणावरील मुलांच्या प्रत्येक रांगेत 20 मुले किंवा प्रत्येक रांगेत 25 मुले राहतील अशा रांगा केल्यास रांगा पूर्ण होतील व एकही मुलगा शिल्लक राहत नाही तर त्या शाळेत कमीत कमी किती मुले आहेत यासाठी आपल्याला काय करावं लागेल 20 आणि 25 काय काढावं लागेल लसावी काढावी लागेल 20 ने विभाज्य संख्या बरोबर 20 एके 20 20 दोन 40 20 त्रिक 60 20 चौक 80 20 पाचा 100 20 सं 120 20 सं 7 140 20 सं 8 160 20 नव्वे 180 20 दहा 200 मग 25 ने विभाज्य संख्या बरोबर 25 एके 25 25 दोन 50 25 त्रिक 75 25 चौक 100 25 पाचा 125 125 सक 150 125 सत्ते 175 25 अठ्ठे 200 25 नव्वे 200 25 25 दहा 250 बघा आता ह्याच्यामधलं सगळ्यात लहानात लहान सामायिक अवयव किती आहे 100 मग लसावी किती असणार आहे 100 मग त्या शाळेत कमीत कमी किती मुले आहेत म्हणून त्या शाळेत कमीत कमी 100 मुले आहेत बघा पुढचा प्रश्न विनाजवळ काही मणी आहेत तिला समान मणी असलेल्या माळा तयार करायच्या आहेत तिने 16, 24 किंवा 40 मण्यांच्या माळा केल्या तर एकही मणी शिल्लक राहत नाही तर तिच्याजवळ कमीत कमी किती मणी आहेत त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल 16, 24 आणि 40 काय काढावं लागेल मसावी आधी 16 ने विभाज्य संख्या बरोबर 16 एके 16 16 दोन 32 16 त्रिक 48 16 चौक 64 16 पंचे 80 16 सं 96 16 सत्ती 112 16 अठ्ठी 128 16 नव्वे 144 16 दहा 160 नंतर 24 ने विभाज्य संख्या बरोबर 24 एके 24 24 दोन 48 24 त्रिक 72 24 चौक 96 24 पाचा 120 24 सक 144 24 सत्ते 168 24 अठ्ठे 192 24 नव्वे 216 24 दहा 240 त्याच्यानंतर 40 ने विभाज्य संख्या
चाळीस एक चाळीस चाळीस दोन ऐंशी चाळीस चार चपाडा लिहायचं आणि वरती शून्य चाळीस चार त्रिक एकशे वीस चाळीस चौक एकशे साठ चाळीस पाच दोनशे चाळीस सक्क दोनशे चाळीस चाळीस सत्ते दोनशे ऐंशी चाळीस अठ्ठे तीनशे वीस चाळीस नव्वे तीनशे साठ चाळीस आहे चारशे. आता बघा ह्या आणि ह्या दोन्हीमधल्या संख्यामध्ये समान सगळ्यात लहानात लहान अंक किती आहे बघा एकशे वीस आहे एकशे वीस आहे. परंतु हे सोळामध्ये एकशे वीस आहे का नाही मग त्याच्या पुढची संख्या घेऊया दोनशे चाळीस. इथं पण दोनशे चाळीस आहेत. इथं साठ एक सोळाचा पाडा वाढवूया बघा एकशे साठ म्हणजे अधिकाधिक सोळाकडं जायचं एकशे साठ अधिक सोळा केलं किती होतील एकशे शहात्तर. एकशे शहात्तर अधिक सोळा सांसा बाराशे दोन हात झाला एक सात आठ आणि एक नऊ एकशे ब्याण्णव. एकशे ब्याण्णव अधिक सोळा नऊ आणि एक दहा शून्य हात झाला एक दोनशे आठ. दोनशे आठ अधिक सोळा आठ आणि सोळा चौदा चौदा चार हात झाला एक दोन दोन दोनशे चोवीस. दोनशे चोवीस अधिक सोळा सांच्या दहा हात झाला एक चार दोन दोनशे चाळीस. बघा इथं दोनशे चाळीस आलं इथं पण दोनशे चाळीस आहे आणि ह्या इथं पण दोनशे चाळीस आहे. लसावी किती येणार आहे लसावी बरोबर दोनशे चाळीस. हे कच्चं काम आहे एवढं लक्षात ठेवा. मग तिच्याजवळ म्हणून विनाजवळ समान माळा तयार करण्यासाठी कमीत कमी दोनशे चाळीस मणी आहेत. पुढचा प्रश्न आहे तीन वेगवेगळ्या डब्यात समान संख्येचे लाडू ठेवले. पहिल्या डब्यातील लाडू वीस मुलांना दुसऱ्या डब्यातील लाडू चोवीस मुलांना व तिसऱ्या डब्यातील लाडू वीस बारा मुलांना समान वाटले. एकही लाडू उरला नाही तर तीनही डब्यात मिळून कमीत कमी किती लाडू होते. आता आपल्याला वीस चोवीस आणि बाराचा काय काढावा लागेल इथं सुद्धा लसावी काढावी लागेल. मग वीसने विभाज्य संख्या बरोबर वीस एकी वीस वीस दुने चाळीस वीस त्रिक साठ वीस चौक ऐंशी वीस पाचा शंभर वीस सक एकशे वीस वीस सत्ते एकशे चाळीस वीस आठ एकशे साठ वीस नव्वे एकशे ऐंशी वीस दहा दोनशे. त्याच्यानंतर वीस झाल्यानंतर चोवीस चोवीसने विभाज्य संख्या चोवीस एकी चोवीस चोवीस दुने अठ्ठेचाळीस चोवीस त्रिक बहात्तर चोवीस चौक शहाण्णव चोवीस पाचा एकशे वीस चोवीस सक्क एकशे चव्वेचाळीस चोवीस सत्ते एकशे अडुसष्ट चोवीस अठ्ठे एकशे ब्याण्णव चोवीस नव्वे दोनशे सोळा चोवीस दहा दोनशे चाळीस. त्याच्यानंतर बारा बाराने विभाज्य संख्या बाराने विभाज्य संख्या बारा एके बारा बारा दोन चोवीस बारा ते एक छत्तीस बारांचो अठ्ठेचाळीस बारा पंचवीस साठ बारसक बहात्तर बारा सत्ती चौऱ्याऐंशी बाराटी शहाण्णव बारानव्वे एकशे आठ बारांदा एकशे वीस. आता तिन्हीमधलं समान अंक बघूया लहानात लहान इथं एकशे वीस आहे इथं एकशे वीस आहे आणि ह्याच्यातसुद्धा एकशे वीस आहे. लसावी किती येणार आहे लसावी बरोबर एकशे वीस. मग काय सांगितलं आहे तीनही डब्यात मिळून म्हणून तीनही डब्यात मिळून कमीत कमी एकशे वीस लाडू असतील. पुढचा प्रश्न आहे एका शहरात एकाच मोठ्या रस्त्यावरील तीन वेगवेगळ्या चौकातील सिग्नल पाहिले ते दर साठ सेकंद एकशे वीस सेकंद व चोवीस सेकंदांनी हिरवे होतात. सकाळी आठ वाजता सिग्नल चालू केला तेव्हा तीनही सिग्नल हिरवे होते. त्यानंतर किती वेळाने तीनही सिग्नल एकाच वेळी पुन्हा हिरवे होतील. त्यासाठी आपल्याला काय करायला साठ एकशे वीस आणि चोवीसचा काय काढावं लागेल विभाज्य संख्या आणि त्यानंतर
लसावी। मग 60 ने विभाज्य संख्या मग 60 ने विभाज्य संख्या बरोबर 60 × 60 60 × 120 60 × 240 60 × 5 = 300 60 × 3 = 60 60 × 7 = 240 60 × 8 = 480 60 × 9 = 560 60 × 10 = 600 240 त्याच्यानंतर कितीचे 120 चे 120 ने विभाज्य संख्या बरोबर 120 × 120 120 × 240 120 × 360 120 × 4 = 480 120 × 5 = 600 120 × 720 120 × 7 = 840 120 × 8 = 2 200 × 9 = 60 120 × 9 = 1080 120 × 10 = 1200 त्यानंतर 24 ने विभाज्य संख्या चोवीस एके चोवीस 24 × 8 = 24 24 × 3 = 72 24 × 4 = 96 24 × 5 = 120 24 × 6 = 144 24 × 7 = 168 24 × 8 = 192 24 × 9 = 216 24 × 9 = 240 बघा आता ह्याच्यातली सगळ्यात लहानात लहान संख्या बघा ह्या दोन्ही पाड्यात 120 आहे इथे 120 आहे 6 च्या पाड्यात 120 आहे मग सगळ्यात लहानात लहान किती आहे 120 मग लसावी बरोबर 120 म्हणून 120 सेकंदाने तीनही सिग्नल एकाच वेळी पुन्हा हिरवे होतील पुढचा प्रश्न आहे 13/45 व 22/75 या व्यवहारी अपूर्णांकाचे सममूल्य समच्छेद अपूर्णांक शोधा व त्याची बेरीज करा आधी त्यासाठी आपल्याला 45 आणि 75 दिले त्याचे काय लिहायला लागतील विभाज्य लिहायला लागतील 45 चे विभाजक विभाज्य संख्या बरोबर 45 × 45 90 45 × 135 45 × 140 45 × 5 = 225 45 × 7 = 270 45 × 7 = 315 45 × 8 = 360 45 × 9 = 405 45 × 10 = 450 त्यानंतर 75 ने विभाज्य संख्या बरोबर 75 × 75 75 × 2 = 150 75 × 3 = 225 75 × 4 = 300 75 × 5 = 375 75 × 7 = 450 75 × 7 = 525 75 × 8 = 600 75 × 9 = 675 75 × 10 = 750 मग लसावी बरोबर लसावी म्हणजे लहानात लहान संख्या बघूया ह्याच्यातली लहानात लहान संख्या बघा इथं 225 आहे इथं 225 आहे लसावी किती असणार आहे 225 मग आता सममूल्य अपूर्णांकात रूपांतर करूया मग 13/45 बरोबर बघा 45 च्या पाड्यात 225 किती आलं आहे 1, 2, 3, 4 आणि 5 मग दोन्ही पण अंशाला आणि छेदाला 5 नेच गुणायचं 45 × 5 13 × 5 13 × 5 = 65 45 × 5 = 225 तसंच 22/75 बघा 75 च्या पाड्यात 225 किती आलं आहे 3 म्हणजे इथं 3 इथं पण 22 × 66 75 × 225 आणि पुढं काय सांगितलं आहे त्यांची बेरीज करायची ह्या दोघांची काय करायची बेरीज 13/45 + 22/75 बघा बेरीज करायची छेद समान पाहिजेत इथं आपण केलेले आहेत छेद समान
मग 65/225 अधिक 66/225 छेद समान आहे वरच्यांची बेरीज. 66 + 65 बेरीज करूया, छेद समान झाला 225. 7 × 5 = 11 हात झाला 1, 7 × 6 = 12, 12 × 1 = 13, 131/225. बघा अशा प्रकारे आज आपण इयत्ता 6वीचा सराव संच 225 बघितला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.